आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा. मातीत मरण्यापेक्षा मातीसाठी मेलेले चांगले असते, कारण जे लोक मातीत मरतात तेच लोक क्रांती घडवतात आणि जे मातीसाठी मरतात ते इतिहासाच्या पानातून गायब होतात. असेच मातीसाठी क्रांती घडवणाऱ्या क्रांती दिनाची माहिती घेऊन मी सोनाली सावंत इयत्ता 10वीची विद्यार्थिनी आपल्यासमोर उभी आहे. सन्माननीय अध्यक्ष, उपस्थित सर्व मान्यवर, तसेच माझे भाषण ऐकण्यास उत्सुक सर्व लहान थोर मित्रमैत्रिणी, आज 9 ऑगस्ट म्हणजेच क्रांतीची ज्वलंत धगधगती मशाल हातात घेऊन ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून देशाला मुक्त करण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता आहुती दिली अशा अमर हुतात्म्यांची आठवण तसेच नव्या पिढीला त्यांच्या त्यागाची जाणीव राहावी यासाठी साजरा केला जाणारा दिवस 7 ऑगस्ट 1945 रोजी मुंबईच्या गावाल्या टँकच्या मैदानावर राष्ट्रीय सभेचे अधिवेशन सुरू झाले. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 8 ऑगस्ट रोजी पंडित नेहरूंनी मांडलेला छोडो भारत ठराव प्रचंड बहुमतांनी मंजूर झाला. तसेच गांधीजींनी जनतेला करेंगे या मरेंगे या भावनांनी बलिदान सिद्ध होण्याचे स्फूर्तीदायक आवाहन केले. देशभरात ब्रिटिशांना हुकलून लावण्यासाठी आंदोलनांना सुरुवात झाली. ब्रिटिश सत्ता हदरून गेली होती. आंदोलन देशभर पसरणार म्हणून ऑगस्टच्या पहाटेच ब्रिटिशांनी छोडो भारत ठराव चळवळीला सर्व थरातून रोखण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर चले जाव चळवळीला सर्व थरातून पाठिंबा मिळाला. ज्यावेळी चले जाव चळवळीचा जोर कमी होत आहे असं ब्रिटिश सरकारला वाटू लागले, त्याचवेळी भूमिगत चळवळ आकारास येऊ लागली. बॉम्ब बनवणे, शस्त्रास्त्र चालवण्याचे शिक्षण देणे, गुप्त रेडिओ केंद्र चालवणे इत्यादी कामे भूमिगत नेत्यांनी केली. या चळवळीत जयप्रकाश नारायण हे प्रमुख भूमिगत नेते होते. सरकारी यंत्रणेला नुकसान पोहोचवणे हे या चळवळीचे मुख्य उद्दिष्ट होते. चले जाव चळवळीने आंदोलनाचे स्वरूप धारण केले. स्वातंत्र्यप्राप्तीचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी अनेक भारतीय लक्षावधींनी स्वतःच्या प्राणाचा त्याग केला, अनेकांनी आत्मबलिदान केले. तसेच साने गुरुजी, संत तुकडोजी महाराज यांच्या राष्ट्रभक्तीपर गीतांनी आंदोलकांचा उत्साह वाढवला. याच राष्ट्रव्यापी आंदोलनाला 9 ऑगस्ट क्रांती दिन असे म्हटले जाते. चले जाव चळवळ म्हणजे परकीयांच्या गुलामगिरीतून देशाला मुक्त करण्यासाठी भारतीयांनी उचललेले एक भरभक्कम पाऊल होते. देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वप्राणाची बाजी लावण्याची लोकांच्या मनाची तयारी झाली होती. भारतीय जनता आपल्या विरोधात गेली असून आता आपण फार काळ भारत देशावर राज्य करू शकणार नाही याची जाणीव ब्रिटिशांना झाली आणि त्यांनी आपल्या भारत देशाला मुक्त केले. अशा या सर्व अमरवीरांना माझा कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.